आजपासून देशामध्ये 5G नेटवर्क सुरू झालंय, त्यामुळे अनेक तंत्रज्ञानाच्या गोष्टी या वेगाने होण्यास भर पडणार आहे. पण या 5G नेटवर्क विषयी अनेक प्रश्न नागरिकांना पडले असतीलच, तर अशाच काही प्रश्नांची उत्तरं आम्ही तज्ज्ञांकडून जाणून घेतली आहेत. काय आहेत ते प्रश्न आणि त्यावर तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे, पाहूयात या खास रिपोर्ट मधून. 5G संदर्भात माझा प्रश्न असा आहे की 5G वापरण्यासाठी कुठल्या प्रकारचे फोन गरजेचे आहेत? 5G हँडसेट इनबिल्ट हँडसेट असणं आवश्यक आहे, कारण 4G तंत्रज्ञान वेगळा असतो आणि 5G तंत्रज्ञान वेगळा असतो, म्हणून 4G हँडसेट 5G मध्ये चालणार नाही. माझा प्रश्न असा आहे की सध्या माझ्याजवळ जो असलेला 4G फोन आहे, त्याच्यामध्ये कशा प्रकारची अपग्रेडेशन करू तर 5G वापरता येईल? 4G हँडसेटमध्ये कोणताही अपग्रेडेशन करता येणार नाही, ते कारण 4G चिपसेट आणि 5G चिपसेट वेगळं असतं. माझा प्रश्न असा आहे की सध्या 5G सेवा ही फक्त 2 शहरातच सुरू आहे, तर त्या 2 शहरातून इतर शहरात जर जनता गेली तर त्यांना 5G to 4G स्विच करता येईल का? हो, त्यांना स्विचिंग वापरता येईल, पण त्यासाठी त्यांनी 5G प्लॅन सर्व्हिस प्रोव्हायडरकडून घेतलेला असला पाहिजे, त्यांच्या हँडसेटवर 5G प्लॅन ऍक्टिव्हेटेड पाहिजे. माझा प्रश्न असा आहे की मुंबईकरांना आणि आसपासच्या परिसरातील लोकांना 5G वापरताना काय काय बदल करावे लागतील? आता सांगितल्याप्रमाणे त्यांना 5G डिव्हाइस आणि 5G प्लॅन ऍक्टिव्हेटेड असला पाहिजे. आता सध्या त्याची 5G जिओ आणि एअरटेललाच दिले, बाकीचे युजर्स काय? नाही, मी स्वतः वोडाफोन युजर आहे, आमचं जिओ आणि एअरटेलने स्पेक्ट्रम विकत घेतलं आहे, त्याप्रमाणे वोडाफोनला सुद्धा स्पेक्ट्रम विकत घ्यावा लागेल, किंवा वोडाफोनला जिओ आणि एअरटेलची भागीदारी करावी लागेल आणि आपले कस्टमर्सला त्याप्रमाणे सेवा देता येईल. माझा प्रश्न असा आहे की 4G 5G स्विच करताना काय टेक्नॉलॉजी आवश्यक असते? आपल्याकडे 5G हँडसेट असला पाहिजे आणि 5G प्लॅन असला पाहिजे, तेव्हाच आपण 5G स्विचिंग करू शकतो. माझा प्रश्न असा आहे की आपण आता 5G नेशनमध्ये प्रवेश करतो, पण दुसरीकडं कॉल ड्रॉप, कनेक्शन लॉस अशा अनेक समस्या आपल्या समोर अजूनही कायम आहेत, तर याच्यावरती काय ॲक्शन प्लॅन? 5G खूप सारे टावर असतात, म्हणून नोड नेटवर्क झोनचा प्रॉब्लेम निघणार आहे, पण कॉल ड्रॉपचा प्रॉब्लेम सर्व्हिस प्रोव्हायडरवर अवलंबून असतो. कॉल ड्रॉपचा प्रॉब्लेम सर्व्हिस प्रोव्हायडरने आपली टेक्नॉलॉजी सुधारली पाहिजे. 5G सेवा सुरू झाले, पण त्याचा किती ताण माझ्या खिशावर पडणार? खिशावर अतिरिक्त भार तुम्ही कोणता 5G हँडसेट घेता त्याच्यावर आणि कोणता 5G प्लॅन घेता त्याच्यावर अवलंबून असणार आहे. माझा प्रश्न असा, 5G गेमिंग आणि इतर क्लाउड कंटेंट साठी काय फायदा होईल? 5G अपलोडिंग आणि डाउनलोडिंग स्पीड वाढतो आणि 5G मॅक्सिमम स्पीड 20 GBPS आहे, याच्यामुळे अपलोडिंग आणि डाउनलोडिंग खूप फास्ट होणार आहे आणि त्याच्या आणि गेमिंग करणाऱ्यांना खूप मजा येणार आहे. देशभरामध्ये आजपासून 5G सेवा सुरू झाली, पण माझा प्रश्न असा आहे की ज्यांच्याकडे iPhone 12 मोबाईल आहे, तर त्यांच्या मोबाईलमध्ये ते 5G सेवा वापरू शकतात? 5G एनेबल फोन आपल्याला वापरता येईल 5G नेटवर्कमध्ये, पण त्याच्यासाठी परत सांगतो की 5G प्लॅन असला पाहिजे. मला 5G वापरायचं आहे, तर मला सिम बदलावं लागेल का? ह्याच्यामध्ये थोडेसे अडथळे म्हणजे 4G सिम कार्ड आपल्याला नाही बदलावं लागणार, पण जे हँडसेट आहे तो जर 5G कम्पॅटेबल नसेल तर तो हँडसेट आपल्याला चेंज करावा लागेल, तर एका युजरला ते थोडस डिफिकल्ट जाऊ शकतं. ABP माझा, उघडा डोळे बघा नीट.